माझं नाव ऋतुजा जयवंत शिंगाडे, गाव राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. 21 तारखेला पोटात दुखत होतं. या मुलीला माझ्या कावीळचा आजार झाला. पहिल्यांदा 15 लाखाचं कोटेशन आलं, ते 18 लाखाचं झालं, 20 लाखाचं झालं, 22 लाखाचं झालं. टेन्शन तर येणार. तसं तर सामान्य कुटुंबाला 1 लाख हा आकडा फार मोठा आहे. त्याच्यानंतर नाही आली. आम्ही 4 जण अहिल्यानगर शहरामध्ये माननीय मंत्री महोदयांना भेटलो आणि दुसऱ्याच दिवशी